MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। काल मुसळधार पावसानं संपूर्ण कोकणाला झोडपून काढलंय। कोकणातील बहुतांश नद्यांच्या पाण्यानं धोक्याची पातळी गाठली होती। कोकणातील रायगड जिल्ह्यातील सावित्री नदीनं देखील धोक्याची पातळी गाठली होती। कालच्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पाण्यानं धोक्याची पातळी गाठली होती। आपण त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्ये कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो। काल पडणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका संपूर्ण कोकणाला बसलाय। रायगड जिल्ह्यातील सावित्री नदीच्या पाण्यानं धोक्याची पातळी गाठली होती। आता पूर ओसरतोय, त्यामुळे पुराचा मोठा धोका टळलाय। आपण पाहू शकतो त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्ये। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला